दिवाळी फराळ खाऊन कंटाळा आला असेल तर झटपट होणारी चिकनची नवीन रेसिपी मी आपल्यासोबत शेअर करत आहे। तर त्यामध्ये पाण्याचा वापर न करता अगदी टेस्टी, चमचमीत आणि तसेच झणझणीत चिकनची रेसिपी जास्त वेळ न घालवता अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहूया। नमस्कार, रुपाली किचनमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे। तर सुक्का चिकन बनवण्यासाठी हे अर्धा किलो चिकन आहे। हे चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। त्यामध्ये मॅरिनेशनसाठी मीठ, हळद तसेच लिंबूचा रस हे टाकून सर्व एकजीव करून घ्यायचे। एकजीव करून त्याला चांगलं 1 तासासाठी मॅरिनेशन करून ठेवायचे, जेणेकरून चिकनला मीठ आणि लिंबाचा रस आणि हळद एकदम व्यवस्थित लागून जातो। तसेच ह्या तव्यावर गरम मसाले भाजून घ्यायचे। तमालपत्र, काळी मिरी, तसेच अर्धा चम्मच इतका शहाजिरा आणि 4-5 लवंग, तसेच अर्धा इंच दालचिनी हे सर्व मंद आचेवर भाजून घ्यायचे। हे खोबरे पातळ पातळ स्लाइस करून हे तव्यावर भाजून घ्यायचं। तर कढईमध्ये 3 चम्मच इतका तेल टाकायचा। तेल तुम्ही कमी जास्तही करू शकता, पण चिकनला थोडंसं जास्तच तेल टाकावे लागते। तर कांदा हे पातळ असे काप केलेले आहे, पातळ उभे चिरून घेतलेले आहेत, ते तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे। कांदा हे तेलामध्ये गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा। तोपर्यंत कांदे परतेपर्यंत मिक्सरवर खोबऱ्याचा मसाल्याचा वाटण तयार करून घ्यायचा। तर इकडे कांदे एकदम गुलाबी रंगावर झालेले आहेत। त्यामध्ये अद्रक लसूण ची पेस्ट टाकायची। तर अद्रक लसूण टाकल्यानंतर त्याला चांगले परतून घ्यायचे। नंतर 2 टमाटर मध्यम आकाराचे टमाटर हे बारीक बारीक चिरून घेतलेले आहे आणि त्या कांद्याच्या लसूणमध्ये परतून घ्यायचा। टमाटर चांगला मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचा। नंतर त्यात खोबऱ्याचा ते वाटण टाकून तेलामध्ये चांगलं त्यालाही परतून घ्यायचा। 1 ते 1.5 मिनिटपर्यंत हे वाटण ते सर्व तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर काळं तिखट टाकायचा। तर काळं तिखट हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता। तर काळं तिखट टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट असं परतून घ्यायचा, की जेणेकरून त्याला चांगला असा तेल सुटतो। त्या मसाल्याला चांगला असा तेल सुटल्यानंतर मॅरिनेशन केलेले चिकन त्या तेलामध्ये त्या मसाल्यामध्ये टाकायचे आणि तर गॅसचा फ्लेम वाढवून त्याला चांगला असा परतून घ्यायचा। पूर्ण परतून घेतल्यानंतर अर्धा चम्मच इतका गरम मसाला पावडर टाकून चिकनला चांगले अजून परतून घेऊन त्याला झाकण लावून मंद आचेवर जवळजवळ 20 ते 25 मिनिटे चिकनला शिजण्यासाठी ठेवायचे। झाकण लावून शिजवल्यामुळे चिकनला जे पाणी सुटते त्या पाण्यामध्ये चिकन चांगला शिजून जातो आणि दुसरं पाणी ॲड करायचं नाही। मंद आचेवर झाकण लावून शिजवल्यामुळे चिकन हे अगदी मऊ शिजते, शिवाय त्याची ग्रेव्हीही चांगली शिजते। तर या ग्रेव्हीमध्ये थोडेसे टेस्टीला मीठ कमी आहे, म्हणून मी मीठ आणि थोडेसे चिरलेले कोथिंबीर टाकायचे। तर आपण पाहू शकता चिकन हे आपले मऊ शिजलेले आहे। तर ग्रेव्ही ही जास्त आटवू द्यायची नाही।
तर अशा प्रकारे चिकनची सुकं चिकन तयार आहे। तर हे सुकं चिकन आपण भाकरीसोबत, भातासोबत किंवा पोळीसोबतही खाऊ शकतो। अशा प्रकारे हे झटपट होणारी सुकं चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा। पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकही करा। आणि तसेच वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद।